माझे नाव सोनाली राजेश माझी. मी हरमल पंचायतीची उपसरपंच आहे. आम्ही आज मनीषा कोरखणकर हिला BJP तिकीट मिळाली आहे म्हणून आज आम्ही त्याच्या प्रचाराला इकडे आलो. नारायणदेवळात नाल देऊन आम्ही प्रचाराला सुरुवात करीत आहे. आम्ही आज 1, 2 आणि 3 वॉर्ड हे खालचा वाड्यामध्ये पडत आहे. आम्ही ते 3 वॉर्ड आज सगळीकडे फिरणार आहे आणि मनीषा कोरखणकर हिला सगळ्यांनी भाजप तिकिटीवर सगळ्यांनी त्याला विजयी करून आणावं आणि त्याला बहुमताने विजयी करावा. थँक्यू. बाबा मयेकर पंचायतीतले मेंबर आहे आणि आज आम्ही नारायणदेवळार आयिल्लो आणि आज मनीषा कोरखणकर ही BJPक रावलेली आसा. ताका आमी बरे पैकी आमी निवडून हाडपाचे आणि आमी सगळे आतां आमी 1, 2, 3 वॉर्ड नंबरान आमी भोंवतलो आणि तुम्ही सगळ्यांनी ताका मतां घालून निवडून हाडपाचे आणि आमी त्याच्या बरोबर आसो आणि जित भाई आमचे आमदार जित भाई आरोलकर हे आमच्या बरोबर आसत आणि आमी ताका निवडून हाडपाचे खूब प्रयत्न करतलो.